नमस्ते सर्वांना. आज आम्ही जरा आमची जरा पाईपलाईन चेक करत होतो आणि ब्लॉगची सुरुवात अशी हिरवीगार केली तर किती छान वाटतं ना. पाठी हा आपला बनाना ट्री एवढूसा होता, आत्याने लावला होता, 2-3 लावले होते. आज ते पूर्ण गार्डन झालेलं आहे. किती छान वाटतंय ना. हां, आता ही स्पेस बघा आम्ही जी साफ केली आहे ना, बघा बघा किती मोठी स्पेस आहे ना गाजन. इथे सुद्धा काहीतरी करता येऊ शकतं ना, जसं फन गेम. हां, क्लीन वाटतं एकदम. क्लीन आहे किंवा फन गेम पण काहीतरी इकडे करता येऊ शकतं ना. बसून नाश्ता पण करू शकतो. ए माझी बुबू आली, माझी बुबू आली, बुबू आली. चला आता आपण असंच आम्ही ॲक्च्युली पाठी बघण्यासाठी आलो होतो की आम्हाला बाहेरसुद्धा जायचं आहे. अरे ही बघा जिकडे जातो तिकडे येते. बाहेरसुद्धा जायचं आहे आणि तुम्हाला आम्ही सध्याचे प्लॅन सांगतो की आता तुम्हाला ड्रम दिसत होता जो इकडे आहे तो इथे घेतलेला आहे. तसंच ही टाकी, ही मोठी टाकी आम्ही प्लॅन करतो इकडे घ्यायची. आणि तुम्हीच आम्हाला सांगा की हे आमचं डिसिजन राईट आहे की नाही. कारण का माहिती का, इकडचा स्पेस जरा अवेलेबल आणि जरा चांगला मोकळा दिसेल. नाही, समोरून जर आपण उभं राहिलो ना तर इकडचा पूर्ण एम्प्टी व्ह्यू दिसेल. हां, म्हणजे तो मोकळा दिसेल ना. मोकळा दिसेल view. आणि त्यावरून कशी ही तर जागा आपली हायच ना, ही इकडे जाऊ दे. आणि मोटर आम्ही प्लॅन करतोय इथे कुठेतरी फिट करायला, कारण कनेक्शन आतमधून घ्यायचं आहे आणि टाकी इथे ठेवणार आहे. आणि ती व्हाईट टाकी पण इकडे, म्हणजे ही स्पेस पण युटिलाइज झाली आपली आणि त्यासोबत आपली म्हणजे ही स्पेस पूर्ण मोकळी होईल. म्हणजे हे सगळं एम्प्टी दिसेल. हां, यायला जायला बरं होईल ना इथून. आता कसा तेवढा स्पेस आहे. बघ आता फक्त एवढा स्पेस आहे, हां, नंतर कसं नंतर हां. आणि त्यासोबत असं म्हणजे बोलतात ना, नेचरमध्ये वॉक करणं आणि बर्डचा आवाज येणं, बर्डचे चिवचिव आवाज येणं, हे इकडे आम्ही ना बोलतो ना म्हणजे एक्सपिरियन्स करतोय ना, खूप छान वाटतं इकडे. मुंबईत असा एक्सपिरियन्स करता येत नाही ना आपल्याला. हार्डली कधी बर्ड्स असा आवाज येतो किंवा हे जो मुंबईला गाड्यांचा आवाज येतो. हा गाड्यांचा आवाज येतो. पॅप. इथे कसं तुम्हाला अजून एक मला ऑब्झर्वेशन सांगायचं गावचं आणि मुंबईचं जे मी कम्पेअर केलं आहे की मला ना कधी डस्टनी ना शिंका यायची. म्हणजे असं एक दिवसाला ना 2-3 वेळा मी शिंकायचोच. इथे 5-7 दिवस झाले पण एकदा पण मी शिंकलो नाही. हे प्युरिटी आहे एअरमध्ये गावाच्या. तुम्हाला पण आवाज येतो का ऐकायला? आणि फक्त एवढंच नव्हे तर इकडे आपण जे जेवण पण बनवतो ना ते पण वेगळ्या लेवलचं वाटतो है ना. आणि स्पेशली चुलीवरचं खाल्ल्यावरती एकदम गावाची फिलिंग येते. अजून तुला काय वेगळं वाटतं इकडे? मला तर इकडचं सगळंच आवडतं. गावाचं एकदम छान वाटतं. निसर्ग, मोकळेपणा, मोकळा श्वास घेता येतो. आणि तुमच्यातली एक कमेंट वाचली होती ते बरोबर होती की कमी एजमध्येच आम्ही मुंबईचं पण आम्ही म्हणजे बोलतात ना लाईफ घेतो आहे आणि विलेजची पण लाईफ घेतो आहे एवढं कमी एजमध्ये. तुम्ही येता वरती? चला वरती, चला वरती बघूया. तर आज आम्ही इकडे तुम्हाला येल्लो क्लास ॲपबद्दल सांगणार आहे. येल्लो क्लास ॲप हा एक इंटरॅक्टिव्ह लर्निंग ॲप आहे. म्हणजे ॲप्लिकेशन आपल्याला मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं आहे आणि ह्या ॲपमध्ये आपण वेगवेगळे हॉबी शिकू शकतो. आपण अभ्यास तर करतोच पण हॉबीजमध्ये आपल्याला काय काय येतं, तर ह्या ॲपमध्ये आपण डान्सिंग शिकू शकतो, आर्ट अँड क्राफ्ट, योगा, कुकिंग, सिंगिंग आणि अजून असे वेगवेगळ्या प्रकारचे आपण हॉबी शिकू शकतो. आणि जर तुम्ही वयोगट विचारत असाल तर 3 to 15 एजच्या मुलं-मुली या ॲपमधून शिकू शकता. आणि येल्लो क्लास ॲपमध्ये आपण हॉबीज तर शिकतोच पण त्याबरोबर आपण काय काय शिकू शकतो? जनरल नॉलेज, मॅथ्स, इंग्लिश, लॉजिकल रिझनिंग असे सब्जेक्टसुद्धा शिकू शकता. आणि ह्या येल्लो क्लास ॲपमध्ये 10 लाखपेक्षा जास्त मुलांनी ऑलरेडी आपली हॉबी शिकायला सुरुवात केलेली आहे. आणि येल्लो क्लास ॲपबद्दल मी तुम्हाला का सांगतो माहिती आहे का, सर्वात इम्पॉर्टंट जे असतं ना की ह्याच्यामधले जे क्लासेस आहेत, जे हॉबीज क्लास असो किंवा वेगळ्या प्रकारचे सब्जेक्टचे क्लास असो, ते सर्व टोटली फ्री आहेत. आणि शिकवणारे पण काजल कसे आहेत एकदम, आणि हे सगळे शिकवणारे मेंटर्स आणि प्रोफेशनल्स आहेत. एकदम एक्सपर्ट आहे ते आपापल्या सब्जेक्ट्समध्ये. आणि ह्याच येल्लो क्लास ॲपमध्ये शिकवणारे मेंटर्स जर नाव घेतले तर मी शान आहे, दीपूरमन हंडा आहे, विद्या मालवडे, असे सर्व जे प्रोफेशनल्स आहेत ना आणि फेमस आहे जे तुम्ही पण ओळखता, हे सर्व पण इकडे पार्ट घेतात शिकवायला. आणि ह्या येल्लो क्लास ॲपमध्ये मुलं हॉबी शिकता शिकता वेगवेगळे प्राइजेस सुद्धा जिंकू शकतात. आणि वेगवेगळे प्राइजेस त्यांनी काय ठेवले आहेत, तर प्राइजेस ठेवले आहेत त्यांनी ॲमेझॉन वाउचर्स ठेवले आहेत, बायसायकल्स, ॲपल आयपॅड आणि प्ले स्टेशन. आणि आता कसं हा मार्च महिना चालू आहे ना, तर मार्च महिन्यामध्ये येल्लो क्लासमध्ये कॉन्टेस्टसुद्धा रनिंग आहे. आणि त्या कॉन्टेस्टमध्ये जर तुम्ही जिंकला तर तुम्हाला ॲपल आयपॅडसुद्धा मिळेल.
आणि त्या कॉन्टेस्टमध्ये जर तुम्हाला पार्टिसिपेट करायचं असेल तर तुम्ही येलो क्लास ॲपला डाउनलोड करा. लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. सर्व प्रोसिजर आणि कसं पार्टिसिपेट करायचं त्याच्यात सांगितलं गेलेलं आहे. आणि जसे जसे तुम्ही क्लासेस तिकडे अटेंड कराल तसे तसे तुम्ही एलिजिबल होत राहील त्यांच्या प्राइजेससाठी. म्हणजे ते प्राईज काय ठेवलं ॲपल आयपॅड. येलो क्लास ॲप हा फ्री असल्यामुळे आपले सर्व मुलं तिकडे फ्री शिकू शकतात आणि काही ना काही हॉबीज आपल्यामध्ये घेऊ शकतात. आणि सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे हा ॲप तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जावा, लिंकवर क्लिक करा आणि डाउनलोड करा. डाउनलोड करून नक्कीच बघा. मुलांनीच नव्हे तर सर्वांनी डाउनलोड करा आणि एकदा बघा तिकडे कोणकोणते हॉबी शिकवले जातात. लिंकवर नक्कीच क्लिक करा खाली. येलो क्लास ॲपबद्दल तुम्हाला तर सांगितलं आता सर्व. आणि पाठी आपलं घर ऑलमोस्ट रेडी व्हायला आलं आहे ना. हो, मस्त वाटतंय ना इकडे. फक्त टाइल्स फ्लोरिंग वगैरे काम बाकी आता. प्लंबिंग, इलेक्ट्रिसिटी. फक्त टाईल्स बाकी आहे, फक्त फ्लोरिंग बाकी आहे, फक्त इलेक्ट्रिसिटी, फक्त प्लंबिंग. ते फक्तच आम्हाला वाटतं होईल फटाफट होईल आणि आम्हाला लवकर बघायला मिळेल. नंतर फक्त करत सर्वच राहिलेलं आहे आपलं. पण ऑलमोस्ट 50% वर्क झालेलं आहे. 50% वर्क होणार आहे. आता आपण खाली जाऊया आणि आपलं जरा अजून सुंदर घर आहे तर अजून सुंदर बनवूया. कारण विक्रोलीमधून आणलेले वस्तू अजून उघडलेले नाही आहेत. आता आतमधल्या आतमध्येच फुटतील ते. चला फॉलो मी. फॉलो मी काय फॉलो यू? फॉलो मी काय फॉलो तू? फॉलो यू. हां. आणि इकडे जरा मी चेंजेस करणार होतो पण आता लावले तर तिकडे ठीक आहे. पाठी तुम्हाला हे दिसतं हा पत्रा. तर इकडे मला कौलारू पत्रा लावायचा होता पण आता नाही लावत. आता लावला आहे ना तर ठीक आहे. कौलारू म्हणजे जरा डिझाईन असते बघ काजल, तशा प्रकारचं. तर बघूया आपले बुब्बू काय करतात खाली. ए बुब्बू बसलेले आमचे. आली आली बुब्बू आली. आली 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 बुब्बू आली. रिसीव्ह करायला आली. गाणं गाते आमच्यासाठी वेलकम सॉन्ग. हा बघा आमच्यासाठी हा खास वेलकम सॉन्ग होता. तूने तो पल भर में. ही कुतू आहे ना ह्यांची ना मला वाटतं गेल्या जन्मी ना गर्लफ्रेंड असेल. हा काय? हा किंवा काय तरी बेस्ट फ्रेंड तरी असेल. एवढी ह्यांना प्रेम करते ना बापरे. अजून कोण असेल तर असे प्रेम करणारे कमेंटमध्ये सांग. मला कुठे चालेल फक्त. चला जाऊया. पी पाणी पी. पी पाणी पी. पी पाणी. हा पी. पी. हा पी पाणी पी. पाणी पी. पी पाणी पी. आपण झाडं बिडं करतो पण असे ना आम्ही गेट उघडं नाही करू शकत. गेट जर उघडं केलं तर खूप रिस्क असतो. काजल गेट बंद कर. का रिस्क असतो सांग गेटचा? इथे ना गाई म्हशी येतात ना चारा खायला तर घराच्या आत येऊ शकतात जर गेट ओपन असेल तर. आणि हे बघा त्यांना अशीच एंट्री. जायचंय जा. आणि ते तुमच्याशी बोलता बोलता वॉक करता करता आम्ही विटॅमिन डी सुद्धा घेतलेला आहे. आणि घराच्या लुकमध्ये जर मला कोणत्या अँगलचं जर लुक आवडत असेल ना तर स्पेशली हा लुक आहे. तुम्हाला कसं वाटतं आम्हाला सांगा है ना. या साईडून जे बघणं आहे ना ते समोरून बघणं तर छानच आहे पण घराच्या राईट साईडने आणि माझ्या लेफ्ट साईडने बघणं खूप डिफरन्स वाटतं. किती मस्त वाटतं. आणि ह्याचा जो कॉन्सेप्ट आहे ना की खाली मुंबई तर वरती रत्नागिरी म्हणजे खाली शहर तर मुंबई गाव. तर असा कॉन्सेप्ट आहे हा. तुम्हाला कॉन्सेप्ट कसा वाटला ते पण आम्हाला सांगा. असं एक नवीन फीचर बसवूया का? खुलजा सिम सिम. इकडे आमची सिमला टाईट आहे. आमचं सिमला टाईट आहे. टाईट आहे. बुब्बू बुब्बू बोलताच काय होतं काय माहित नाही अंगात त्यांच्या. चला आलो आम्ही आलो. वेट मॅडम आमची जमले असतील म्हणून मॅडमला पाणी देतोय. बाहेर फिरून नॅचरल हवेमध्ये फिरून जास्तच पाण्याची तलप लागते. पाणी प्यावं वाटते जास्त. ऊन आहे ना भरपूर दुपारची वेळ म्हणून. तुम्ही पण जर पाणी प्यायचं विसरलात असेल तर पाणी नक्कीच पिया आमच्यासमोर. आणि तुम्हाला सुद्धा चिअर्स. आता इथे बघा डेकोरेशन तर करायचं आहे पण त्याच्या अगोदर जे सर्व वस्तू आपण ठेवलेल्या आहेत ते सर्व आपण वेगळ्या ठिकाणी ठेवूया. कारण सर्व डेकोरेटिव्ह वस्तू आपण इकडे लावणार आहे. तर आपली बॅग बघा इथे ठेवली गेलेली आहे. आता ही बॅग आपल्याला न्यायची आहे. आता माहिती आहे ना विक्रोलीमध्ये भरली होती तुमच्या समोर तुम्हाला दाखवली पण होती व्हिडिओमध्ये. तीच आपण नेतोय आता.
बॅग आलेली आहे. आता आपण बघूया याच्यात काय काय आहे. बॅग इकडे उघडण्यासाठी आहे बॅग. आणि याच्या आतमध्ये आपले काय काय वस्तू आहेत आपण सर्व काढूया सर्वात. हे बघा आपले कप्स इथे आपण हे पण बाउल्स आहेत काढ सर्व काढ. आणि इथे आपण बघा फ्लावर पॉट. इथे बघा कशी चादर टाकली होती आणि कसे असे खोके ठेवले होते आणि खोक्याच्या आतमध्ये बघा सर्व आणलेत ना असे. हो सर्व काढूया. चपातीचा डब्बा हे ह्याच्यात पण आहे सर्व आरामात आहे ना. सर्व बाउल्स काढायला हवे ते आता सर्व काढूया. एक पहिले काचीचे एक काचीचे आरामात ठेवा. हे आपले स्टीलचे बाउल्स पण आले बघा. कोणी कोणकोणते गिफ्ट दिले त्या तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकता की हे वाला गिफ्ट आम्ही दिलं होतं, हे वाला गिफ्ट आम्ही दिलं होतं. इथे आपले बघा जे आपले डेकोरेटिव्ह आपण स्टोन आणले होते ते सुद्धा आहे आपल्या हॉलच्या टेबलसाठी. हे बघ हे पूर्ण काचीचं आयटम. आणि ते झालं ना सर खाली. सर हे खाली झालेलं आता बॅग आपण काढूया. तर इथे शेल्फ सजवण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. आता आम्ही इकडे सजवतोय. जर फायनल झाल्यानंतर तुम्हाला कसं वाटतं ते पण सांगा. आणि जर तुमच्याकडे काही इम्प्रूव्हमेंट असेल की हा सेक्शन इथे छान वाटेल, हा असं छान वाटेल, तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकता. आता पूर्ण सजवून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो. तर इथे आम्ही असं सजवतोय. तुम्हाला कसं वाटतं ते सांगा. हे बघा असं टेम्पररी तर असं दिसतंय. तर किचनमधून आलो आता बाहेर. हे 2 कप्स आहे का इकडेच ठेवूया आपण सध्यामध्ये तरी. बघा ते 2 आपण कप्स असे ठेवलेत. बस आपलं कॉईनचा डब्बा, आपलं साईबाबाची मूर्ती, साईबाबाच्या मूर्तीची प्लास्टिक काढू का? काढ. चला शिर्डीवाले साईबाबांचे दर्शन झाले आहे. कलर बघा किती ग्लो करता येत ना. चला ठेवा, स्थापना करा तिकडे. अरे वा आता छान दिसतं. जरा सेंटरमध्ये या. इथे बघा आपला फेवरेट फ्लावर वास आलेला आहे. आणि हे डीमार्टमधून कागद. इथे सुद्धा आपण जे ठेवलेलं आहे आपलं, तर इथे आपण ठेवू शकतो दोन्ही साईडला. इथे एक आणि इथे एक वेगवेगळं है ना. नंतर बघायचं की कसं काय चांगलं वाटतं, तसं अपडेट करत जायचं. सुरुवातीला आपण ठेवूया तरी कसं दिसतंय बघा. छान वाटतंय ना. हो मस्त सुंदर वाटतंय. तर इथे बघा आपण सर्व सामान तर काढून ठेवलेलं आहे. पण हे 2 शेल्फ कसे तुम्हाला वाटतात ते जरा सांगा. दिसायला कसे दिसतात? एकदम छान वाटतात ना. काय राहिलं? हे प्लेट्स आहेत ना. हो. आता हे जे आम्ही सामान मिक्सर आहे ते तात्पुरती इकडे ठेवतोय. आणि आम्ही हा फ्रीज इथे घेणार आहे, देवारा बाहेर घेणार आहे. म्हणजे ही जागा युटिलाइज झाली. ही जागा जी एम्प्टी झाली तर इथे आम्ही मांडणी लावणार आहे. आणि त्या मांडणीमध्ये हे सर्व जे आपले आहेत ना युटेन्सिल्स ते सर्व तिकडे बसतील. म्हणजे जरा टाईम जाऊ द्या थोडं आणि सर्व तुम्हाला अपडेट दिसेल. इथे आम्ही थोडंसं घर सजवलेलं आहे, युटेन्सिल्स लावले. आता आम्ही थोडं बाहेर आमचं पेपरवर्क बाकी आहे रिलेटेड, घरा रिलेटेड ते करायला जातो आहे. आणि तुम्ही पण आमच्यासोबत जर्नीला येऊ शकता. चला का रेडी. चावी आहे ना हातात. बाय बाय घर. पाठी का तुझं डीमार्ट दिसतंय का? पण आज डीमार्टमध्ये जायचं नाही. डीमार्टमध्ये ना आम्ही शेवपुरी खायला आलो आहे ना. काजलला शेवपुरी आणि काय आवडतं? शेवपुरी, पाणीपुरी आणि बदाम शेक खावा पूर्ण तोंडात. कशी आहे? छान आहे. हां मला हे खाऊन दाखवतो. इकडे काय आम्ही ऑर्डर केलं आहे? बदाम मिल्कशेक. आणि हे पण काजलच्याच आवडीचं आहे ना. असं वाटतं का संपता की नाही. शेवपुरी, मग बदाम शेक आणि आता मॅडमला काय? मी आता भेलपुरी काय ते सुका भेळ काय घेते माहिती आहे. बदाम शेक पिली ना तर शेवपुरीची टेस्टच गेली घ्या. म्हणून आता सुक्या बेलमध्ये काय काय टाकतो? कुरमुरे, नंतर
हे काय टाकलं त्यांनी? चाट मसाला, पापडी टाकली, पुऱ्या टाकले ना, कांदा, ते आपलं चिवडा, फरसाण, तर लिंबू पिळला त्याच्यावरती ना, हा मोठा लिंबू आहे ना, लिंबू, तर शेव, कोथिंबीर. झाली तुझी सुक्का बेल तयार. 30 रुपीज. आणि शेवपुरी 35 आणि बदाम मिल्कशेक 40. क्वांटिटी पण खूप आहे. आम्ही आलेलो आहे आणि जे तुम्हाला सांगितलं ना की पेपरवर करायचे असतात, हे काय सांगताय सर्व. भेळ. तर इथे सर्व आता आम्ही आलो आहे. आपला 7/12 आपण अपडेट केला आहे आणि यासोबत आपण काहीतरी घराचं नॉर्मल सामान पण आणलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि येल्लो क्लास ॲप डाउनलोड करायला नक्कीच विसरू नका. डाउनलोड नक्कीच करा, लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आणि सर्वांनी काही ना काय हॉबी शिका.